आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नव महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. शिरोळ तालुक्यामध्ये रासायनिक खतांच्या आणि पाण्याच्या अतिवापरामुळे खराब झालेल्या सुमारे 1300 एकर क्षारपट जमिनीचा पोत सुधारण्याच्या कामाला आता गती येणार आहे. उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या पुढाकाराने संपूर्ण शिरोळ तालुक्यात या कामाचा अनेक ठिकाणी धडाका सुरू आहे. महाराष्ट्रात अशा प्रकारे कोठेच काम नाही, मात्र गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या क्षारपट जमिनीच्या सुधारणामुळे हजारो शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणार आहे. या कामाचा शुभारंभ बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता अर्जुनवाडा येथे होणार आहे. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अविनाश सुभेदार यांच्या शुभ हस्ते आणि उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तसेच उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार गजानन गुरव, गट विकास अधिकारी सुशील संसारे, सहाय्यक निबंधक प्रदीप मार्गावे, सौ सुवर्णा मसने, प्र ने साळुंखे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. श्री अर्जुनेश्वर बहुउद्देशीय क्षारपट जमीन सुधारणा सहकारी संस्था अर्जुनवाड यांनी या कार्यक्रमाचे संयोजन केले आहे.